संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त वैभववाडीत नगराध्यक्षा नेहा माइंडकर यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता। या कार्यक्रमात माजी आमदार प्रमोद जठार यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले। काय म्हणालेत प्रमोद जठार पाहूया। मुलांनो, तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण तुम्ही गुणवंत म्हणून या ठिकाणी आलेला आहात। तुम्हाला शुभेच्छा देताना मी म्हणतो की तुम्ही गुणवंत आहात, भविष्यामध्ये यशवंत व्हा आणि आयुष्यामध्ये कीर्तिवंत व्हा। गुणवत्ता तुमच्या ठासून भरलेली आहे। तुम्ही गुणवंत आहात म्हणून पास झालात, चांगल्या मार्काने परत आलात। हा तुमच्या 10वी आणि 12वीचे मुलं आहेत ना, कितवीचे आहेत? 10वी 12वी। मुलांनो, तुमच्या आयुष्याचा हा टर्निंग पॉइंट आहे। टू बी और नॉट टू बी। आयुष्य घडणार का बिघडणार? खरंय पालकांनो, पालक माझ्याशी सहमत असतील। मला आठवतं, आम्ही जेव्हा 10वीच्या परीक्षेत होतो, मी 80 झाली, 10वी झाली माझी, तेव्हा तुमचा जन्म पण नसतो। पण आमच्या वेळेला जे 10वीत पहिले यायचे ते भविष्यात कुठे दिसायचेच नाही, कारण त्यांना वाटायचं आपण आता एवढे मोठे झालोय, आपल्याला एवढा 1 नंबर मिळालाय, आणि ते स्टेअरिंग सोडून द्यायचे की आपलं आयुष्यात 1 नंबर आला, आपलं काम संपलं, आता आपण काही केलं तरी गुणवंत असं होत नाही। म्हणून गुणवंतांचे पाय जाग्यावर राहिले पाहिजेत। यश डोक्यात जाता कामा नयेत। मला यश मिळालेलं आहे, त्या यशाचे अनेक भागीदार आहेत। माझ्या आई वडिलांनी मला मेहनतीने शिकवलेलं आहे, कर्ज काढलेलं आहे, स्वतः उपाशी तपाशी झोपलेली आहे, कोणाकडनं तरी पैसे घेऊन शाळेची फी भरलेली आहे। बरोबर मुलांनो, कपडे लत्ते दिलेले आहेत, आपण एक वेळ अर्धवट पोटी राहून मला जेवायला घातलेलं आहे, म्हणून मी गुणवंत झाले। समाजाचे उपकार आहेत, शाळेचे उपकार आहेत। या सगळ्यांनी एका ठिकाणी येऊन सगळ्या प्रयत्नाने माझ्यावर जे प्रयत्न केले त्यामुळे मी गुणवंत झालो। या उपकाराची फेड करण्याचा कार्यक्रम पुढच्या आता आयुष्यामध्ये आपल्याला करायचा आहे। म्हणून माझं पहिलं आधी गुणवंत आलेल्यांना पहिलं सांगणं आहे, या आयुष्यामध्ये सगळ्यांनी करायला पाहिजे। तुम्ही गुणवंत आहातच, तुम्ही स्वतःला प्रूव्ह केलेलं आहे। पण जर मला विचाराल तर मी सांगेन, गुणवंताचं पहिलं काम आहे, आपण गुणवंत झालो पण शाळेत माझ्या मागे राहिलेले, कमी पडलेले, कुठेतरी मार्काने खाली आलेल्या किमान 2 मुलांना तरी माझ्या गुणवत्तेच्या माध्यमातून मी मदत करेन आणि त्यांच्या आयुष्यामध्ये ते सुद्धा पुढे येतील, तर मी खरा गुणवंत। 10वीतली मुलं असतील, 11वीतली मुलं असतील, 8वीतली मुलं असतील, एक प्रयोग करून बघा मुलांनो, की मी शिकले। मला परवा माझ्याकडे एक मुलगा आला, मला हे त्या मुलाच्या एकूण त्या कृतीतनं सुचलं। 10वीचा मुलगा होता, पेपर काय तुमचा रिझल्ट लागला नव्हता,
आणि मी सहज त्याला विचारलं, त्यावर आणखीन 3-4 त्याचे मित्र होते. मी त्याला विचारलं, काय चाललंय रे मुलांना तुमचं? एका गावात गेलो होतो. नाही म्हणला, मी 10वीला खूप छान अभ्यास केलाय, मला 95-96% मिळणार आहेत. म्हटलं हे कोण आहेत? हे म्हटलं 9वीची मुलं आहेत. मग तू काय करतोय? तर मी त्यांना सांगतोय की मी 10वीत कसा अभ्यास केला. मुलांना लक्षात आलं? त्या 9वीच्या मुलाला सांगत होता की बाबा रे, मी 10वीत कसा अभ्यास केला सांगू. मी म्हटलं कसा अभ्यास केला? मग तो त्या मुलांना सांगत होता, मी पुस्तक वाचलं, टेक्स्टबुक वाचली आणि त्या टेक्स्टबुक मधलं सगळ्या प्रश्नांची आधी उत्तरे मी माझ्या शब्दात लिहून काढली. मग मी गाईड घेतलं आणि मग गाईड मधल्या आलेल्या माझ्या प्रश्नांची उत्तरं बरोबर आहेत की नाही शोधून काढली. त्याच्यामुळे मला विश्वास आहे. मी काल रिझल्ट लागल्यावर त्याला विचारलं, कौतुक आहे त्या पोराने. मला सांगितलं, सर मला 95% मार्क मिळाले. पण मला त्याच्या मार्कापेक्षा त्याची वृत्ती आवडली. की त्याची काय वृत्ती होती? तो गुणवंत तर झालाच, तो भविष्यात यशवंत होईल, तो कीर्तिवंत होईल, कारण त्याने आपल्या मित्रांना पण मदत करण्याची मानसिकता. फ्रेंड इन नीड इज फ्रेंड इन डीड. ऐकले का वाक्य इंग्रजीमधलं? जो मित्र आपल्याला अडचणीत मदत करतो तोच खरा मित्र. म्हणा, फ्रेंड इन नीड इज फ्रेंड इन डीड. फ्रेंड माहिती आहे का तुम्हाला? सगळ्यांना माहिती आहे का? मी सांगितलेली पहिली ऐकली? हो मुलांनो, तोच खरा मित्र जो आपल्याला अडचणीत मदत करतो. बरोबर आहे की नाही? खरा मित्र तोच. म्हणून आजच्या या कार्यक्रमानंतर याने तुमचा सत्कार केला, याचा अर्थ तुम्ही गुणवंत आहात. पण आजपासून तुमचं काम आहे समाजामध्ये गुणवत्तेत कमी पडलेली जी मुलं आहेत, जी मागे राहिलेली मुलं आहेत, जे कधी नापास झालेले असतील किंवा काठावर पास झालेली असतील, अशा खालच्या मुलांना, छोट्या मुलांना त्यांची गुणवत्ता कमी असेल, किमान मी माझ्याकडनं 2 मुलांना मदत करेन. कराल का? अजून आवाज नाही आला. कराल का? नक्की? आवाज नाही आहे. कॉन्फिडंट? शुअर? डॉक्टर दू करू का? नक्की? बघा, तर परमेश्वर तुम्हाला भरभरून पुढच्या आयुष्यात यश देईल. आणि जे गुणवंत झाले नाही, तिथे काही पालक असतील की काही गुणवंत झाले, काही चिंता करू नका. गुणवंत झालो म्हणजे मी मगाशी सांगितलं, गुणवंताचं तर पहिलं आहे की पुढे आपल्याला यशवंत व्हायचं आहे, कीर्तिवंत व्हायचं आहे. पण मी एखाद्या विषयात मागे राहिलो, गुणवंत नाही झालो आपल्या शेतात, त्यांनी पण आपल्याला मेहनत करायची, आपल्याला त्यांना मदत करायची. मी एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि माझं भाषण संपवतो. तुमच्यासारखेच केरळमधल्या एका शाळेमध्ये, मी माझ्या आवडीची गोष्ट आहे, एका केरळमधल्या शाळेमध्ये एका बाकावर बसणारी 3 मुलं होती. एक मुलगा खूप हुशार होता, खूप इंटेलिजंट होता, त्याला तो 80-90% मार्क मिळवणारा. त्यावेळेच्या 10वी 11वी काहीतरी होती तुमच्या काळात, 11वी, त्यावेळेला त्याला खूप चांगले मार्क्स मिळाले, 80%. तो त्याने सायन्स मध्ये गेला आणि या देशातला फार मोठा इंजिनियर झाला. त्या काळात इंजिनियर झाला आणि देशात असलेली आपली जी रेल्वे आहे ना, रेल्वे, त्या रेल्वेचा फार मोठा इंजिनियर झाला. रेल्वे डिपार्टमेंटचा चीफ इंजिनियर झाला, ज्याने भविष्यामध्ये रेल्वे आपल्या कोकणात आणली. नाव माहिती आहे का इंजिनियरचं? माहिती आहे कोणाला? यांना माहित असेल. माहिती आहे? त्याचं नाव ई श्रीधरन. काय नाव? ई श्रीधरन. टॉपर नंबर 1. त्या एका बाकावर 3 मुलं बसायचं. 1 नंबर टॉपर ई श्रीधरन. इंजिनियर झाला, फार मोठा, रेल्वेचा चीफ इंजिनियर झाला. कोकणात रेल्वे आणली. बाजूला मुलगा बसायचा, तो 60-65% वाला होता. त्याच्या लक्षात आलं की बाबा ह्याच्या एवढा मी हुशार नाहीये, पण मी मेहनत करू शकतो. तो पण चांगला 60-65% पास झाले, IAS झाले. चांगली पुस्तकं वाचली, चांगला अभ्यास केला, थोडी मेहनत जास्त घेतली आणि त्या काळात असलेल्या IASच्या परीक्षेत पास झाला आणि त्यावेळच्या असलेल्या रेल्वेच्या खात्याचे चीफ सेक्रेटरी झाले आणि नंतर महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाचे अध्यक्ष झाले, ज्याने निवडणुकीतल्या अनेक सुधारणा आणल्या. कोण असतील? EN शेषन. मुलांनो, फार सुंदर सुधारणा आहे. त्याने सुधारणा आणल्या. पोस्टर बिस्टर आम्ही बॅनर लावायचो, माईक वर सगळं बंद करून टाकतो. तो माणूस ह्याच मुलाचा दुसरा मित्र, पण त्याचा बॉस झाला इंजिनियर. हे काय झाले? चीफ सेक्रेटरी ऑफ रेल्वे.
तिसरा मुलगा होता तो आमच्या नासीरबाईंसारखा, भालचंद्रसारखा आमच्यासारखा होता, आमच्यासारखा. याच्या लक्षात आलं आपलं काय बाबा ह्या दोघा एवढे हुशार नाही, आपण 50-60 मार्काच्या खाली येणारे आहे. मग ह्याने स्वतःला ओळखलं, ह्याच्या लक्षात आलं मी लिडरशिप चांगली करू शकतो, मला भाषण चांगलं येतं, मी अभ्यास चांगला करू शकतो, मी कॉलेजच्या युनियनमध्ये काम करू शकतो, मी त्या भागातला लीडर होऊ शकतो. आणि या मुलाने चांगलं लिडरशिप केली, त्या ठिकाणच्या असलेल्या तत्कालीन काँग्रेसचे खासदार झाले. आणि खासदार होऊन त्या काळामध्ये ज्या खात्याचे हे इंजिनियर होता मित्र, ज्या खात्याचा सेक्रेटरी होता, त्याच खात्याचे रेल्वेचे मंत्री झाले. त्यांचं नाव पी उन्नीकृष्णन पुंडलिक वरदे. आपण मेहनत केली. मला सांगण्याचा मध्येदर्थ काय की एकाच बाकावर 3 बसलेले विद्यार्थी बुद्धीने सारखे नाहीत, पण ठिकाणी स्वतःला ओळखलं, स्वतःचं आत्मपरीक्षण केलं. आपण अनेक वेळेला गंडे दोऱ्यावर अवलंबून असतो, स्वतःवर विश्वास नसतो. काळा दोरा बांधला की नजर लागत नाही, काय तांबडा दोरा बांधला की काय उत्कर्ष होतो, अमकू देवाला हात लावला की धमकं होतं, धमक्याकडे गेलो की धमकं होतं. काही नाही, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला ओळखा. मुलांनो, तुम्ही प्रथम स्वतःला ओळखा की मी काय, मी कशात एक्सपर्ट आहे. मी विज्ञानाच्या शाखेत जायला पाहिजे, मी कॉमर्सच्या शाखेत जायला पाहिजे, मी आर्टच्या शाखेत जायला पाहिजे. मी माझ्या आयुष्यात ज्या ठिकाणी जाईन त्या ठिकाणचा बेस्ट काम करेन. लोकमान्य टिळक तुरुंगात होते. लोकमान्य टिळकांच्या बायकोने जरा पत्र पाठवलं की त्यांच्या मुलाचं नाव श्रीधर, की हा शाळेत जात नाही, शिकत नाही, काय करायचं. शेवटी प्रत्येक बापाचे, आमच्या राजकारण्याच्या बापाच्या, आमच्या बायकांचे ह्याच कंप्लेंट असतात, पोरं ऐकत नाही, तुम्ही घरात राहत नाही. टिळकांचं प्रकरण आहे. टिळकाने लिहिलं पत्र आपल्या मुलाला की बाळा, तू माझी तुला विनंती आहे, मी राजकारणात आहे, मी देशाच्या स्वातंत्र्याच्या या सगळ्या संग्रामात पडलो आहे, तू आयुष्यात अभ्यास कर, मोठा हो, तू काही हो आयुष्यात, पण एवढा मोठा हो, उद्या तू चप्पल बनवण्याचा कारखाना काढला की त्याच्यातलं शिक्षण घेतलंस तरी अख्ख्या देशातले लोक टिळकांचे चप्पल वापरतात, एवढा तू मोठा व्हायला पाहिजे. पुंडलिक वरदे. उद्या कळला मुलांनो की तुम्ही आयुष्यात तुमचं एवढा प्रत्येक काम स्वतःला ओळखून, स्वतःला झोकून, आपल्या गुणवत्तेच्या आधारे, आपल्या पुस्तकांच्या आधारे, आपल्या गुरुजनांचा अभ्यास बरोबर घेऊन, आपल्या समाजाला बरोबर एवढं टॉपर करा, ज्या क्षेत्रात जाल त्या तुम्ही टॉपरच झाले. ज्या क्षेत्रात जे क्षेत्र आवडेल तुम्हाला, तुम्ही MPSC ला जा, UPSC ला जा, तुम्ही पोलीस सर्व्हिस मध्ये जा, तुम्ही आणखी रेव्हेन्यू सर्व्हिस मध्ये जा, तुमच्या आयुष्यामध्ये जे कराल, तुम्ही विज्ञानाच्या क्षेत्रात जाल, स्वतःला ओळखा. आयुष्यातला हा टर्निंग पॉइंट आहे. हे जे पुढचे 10 वर्ष आहेत, आज तुमचं वय किती असेल, 15-16 वर्ष असेल ना बाळांनो, किती असेल, 10-15 वर्ष असेल ना, 15 वर्षाचा काळ असेल तुमचा. पुढची 10 वर्ष आयुष्यातली अत्यंत महत्वाची आहे. आमचे एक सर होते, तेवढं सांगतो शेवटचं, ते आम्हाला सांगायचे आमच्या ज्या वर्गात आम्हाला असे बसून सांगायचे, आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीला एक वय असतं. शिक्षणाचं वय 25 वर्षापर्यंत असतं. 25 वर्षापर्यंत शिकायचं, 25 वर्षानंतर नोकरी धंद्याचं वय असतं, त्याच्यानंतर घर गृहस्थीचं वय असतं, संसार करायचा, लग्न करायचं, मुलं बाळ करायची, हे वय असतं. आपण नेहमी गडबड करतो की आपण अभ्यासाच्या वयात संसार करतो आणि मग संसाराच्या वयात अभ्यास करायला जातो. त्याचं पण वाटोळं आणि ह्याचं पण वाटोळं. पुंडलिक वरदे. खरं आहे की खोटं आहे? म्हणून माझी या मुलींना आणि मुलांना सांगायचंय, 25 वर्षापर्यंत घर गृहस्थी नाही, प्रेम बीम झंग काय ते काय अजिबात नाही. एकाच गोष्टीवर प्रेम करायचं, अभ्यासावर, पुस्तकावर. करणार? आर यू विथ मी? माझं म्हणणं बरोबर आहे? अरे म्हणा, हो का नाही? अजून जोरात हो का नाही? फक्त एकच, अभ्यास अभ्यास अभ्यास. 25 वर्षानंतर सगळं करायचंय तुम्हाला. संसार करायचा आहे, घर गृहस्थी करायची, ताई माई अक्का पालक बसलेत, खरं आहे की खोटं आहे? असं जे तुम्हाला आई बाप सांगू शकत नाही ते मुद्दा मी आज तुम्हाला की बाळांनो, पुढचे 10 वर्ष प्रचंड कठीण आहेत, ताकदीचे आहेत, मेहनतीचे आहेत. जग प्रचंड बदलते. गेल्या 50 वर्षात जग एवढं बदललंय, तुम्ही नशीबवान आहात. आम्हाला मोबाईलच माहित नव्हतं. आमच्या अख्ख्या गावात एक कुठेतरी फोन होता. आज प्रत्येक गावात मुलं गडग्यावर बसून मोबाईलने कुठे काय बोलतात कळत. सगळे अर्धे अधिक मोबाईलला चिकटले. त्या मोबाईलचा उपयोग सुद्धा चांगला करा. त्या फेसबुकचा, त्या आणखी सगळ्या साधनांचा, त्या इंटरनेटचा, त्या गुगलचा उपयोग आपल्या ज्ञान वाढवण्यासाठी करा.
पुढची 10 वर्ष मेहनत करा. पुढचं उरलेलं 60-70 वर्षाचं आयुष्य तुमचं आहे. राजासारखं जगा, एवढं तुम्हाला सांगतो. काय म्हणतात ते, उतू नका मातू नका, घेतला वसा. बोला माझ्या बघून, उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका. प्रत्येक गुणवंताने आपल्या शेजारी पाजारी शाळेतल्या 2 कमी गुणवत्तेच्या मुलांना बरोबर घ्यायचं. घेणार नक्की ठरलं आपलं. पुढचे 10 वर्ष अभ्यासा व्यतिरिक्त काही करणार नाही. हो हो, अरे हो का नाही? हा आपल्या आमदार नितेशजी राणेंच्या वाढदिवसानिमित्त हा निश्चय करायचा. हे मंत्री होतील, हे राजकारणी आहेत, त्यांना उदंड आयुष्य मिळेल, पण त्यांची आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे तुम्ही पण तुमच्या कार्यामध्ये यशस्वी व्हा. एवढं सांगतो आणि थांबतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.